सायनसायटिस. आता आधी आपण बघू सायनस म्हणजे काय. बॉडीमध्ये काही स्पेस किंवा एअरफिल्ड कॅव्हिटीज असतील त्याला आपण म्हणतो सायनस. सो आपल्या फेसमध्ये टोटल 4 सायनसेस आहेत. दॅट इज मॅक्झिलरी, एथमॉइड, स्फेनॉइड आणि फ्रंटल. सो सायनसायटिस म्हणजे काय. सायनोसायटिस इज, आता आपण म्हटलं हे सायनसेस आहेत, ह्या कॅव्हिटीज आहेत. सो त्या कॅव्हिटीजला लाईन करणारी एक म्युकस मेम्ब्रेन पण असणार. या म्युकस मेम्ब्रेनमध्ये जेव्हा इन्फ्लेमेशन होतं तेव्हा आपण त्याला म्हणतो सायनसायटिस. सो सायनसायटिसचं डेफिनेशन काय झालं. इन्फ्लेमेशन ऑफ म्युकस मेम्ब्रेन लाइनिंग ऑफ पॅरानेझल सायनसेस. आणि हे जे सायनसायटिस आहे ते अक्यूट पण असू शकतं किंवा क्रॉनिक पण असू शकतं. आणि आपण मगाशी सायनसेसचे 4 टाईप्स बघितले. त्यातलं जे मॅक्झिलरी सायनस आहे ना त्याच्यामध्ये सायनसायटिस जास्त होतं. आता हे कसं लक्षात ठेवायचं. मॅक्स म्हणजे मॅक्झिमम. सो इथे मोस्टली जास्त अफेक्ट होतं हे. सो मॅक्झिलरी सायनसेस आर मोस्टली अफेक्टेड, वेअरएज जे स्फेनॉइडल सायनसेस आहेत ते रेअरली अफेक्टेड असतात. सो मॅक्सवरून लक्षात ठेवायचं मॅक्झिलरी सायनसेस. सो पहिलं आपण बघूया अक्यूट मॅक्झिलरी सायनसायटिस. ह्यात आधी आपण बघू प्रीडिस्पोजिंग फॅक्टर्स. सो अक्यूट मॅक्झिलरी सायनसायटिसचं फर्स्ट प्रीडिस्पोजिंग फॅक्टर्स इज स्प्रेड ऑफ नेझल इन्फेक्शन्स. आता जे नेझल आणि सायनसचं म्युकस मेम्ब्रेन आहे ते एकमेकासोबत कंटिन्युअस असतं. ऑल्सो जे सायनसेसमधून सिक्रिशन्स येतात ते जाऊन ड्रेन होतात इंटू द नेझल कॅव्हिटी थ्रू वेरियस ऑस्टिया. आता हे जे ऑस्टिया आहेत त्यांच्यामध्ये काही ऑब्स्ट्रक्शन झालं तर ते सिक्रिशन्स तिथेच साठणार, तिथे त्यांचं स्टॅग्नेशन होणार आणि ह्याच्यामुळे सेकंडरी इन्फेक्शन्स होतात. आता आपण म्हणतो त्या ऑस्टियामध्ये ऑब्स्ट्रक्शन होणार. हे ऑब्स्ट्रक्शन होऊ शकतं बिकॉज ऑफ नेझल एडेमा किंवा DNS, मग हायपरट्रॉपिक टर्बिनेट्स किंवा नेझल पॉलिप्स. ह्या सगळ्यामुळे त्या ऑस्टियामध्ये ऑब्स्ट्रक्शन होऊ शकतं आणि ह्या ऑब्स्ट्रक्शनमुळे जे सिक्रिशन आहे त्याचं स्टॅग्नेशन होणार आणि ह्याच्यामुळे इन्फेक्शन होणार आणि ह्या इन्फेक्शनमुळे पुढे जाऊन सायनोसायटिस होतं. ऑल्सो ऑब्स्ट्रक्शनमुळे तर इन्फेक्शन होतच आहे, स्विमिंगमुळे सुद्धा इन्फेक्शन स्प्रेड होऊ शकतं. मग सेकंड प्रीडिस्पोजिंग फॅक्टर येतं ट्रॉमा. ट्रॉमाच्या वेळेस विथ पेनिट्रेशन काही इन्फेक्टिव्ह ऑर्गन्ससुद्धा एंटर होऊ शकतात सायनसेसमध्ये. मग थर्ड प्रीडिस्पोजिंग फॅक्टर इज स्प्रेड ऑफ डेंटल इन्फेक्शन्स. कसं होतं जे अप्पर प्रीमोलर आणि मोलर्स आहेत ना त्यांच्यामध्ये आणि मॅक्झिलाच्या फ्लोअरमध्ये खूप थिन बोन असतं. त्यामुळे जर ह्या टीथमध्ये काही इन्फेक्शन झालं तर ते इन्फेक्शन लगेच मॅक्झिलरी सायनसेसमध्ये जाऊ शकतं आणि सायनसायटिस होऊ शकतं. सो 3 फॅक्टर्स काय झाले. स्प्रेड ऑफ नेझल इन्फेक्शन, ट्रॉमा आणि स्प्रेड ऑफ डेंटल इन्फेक्शन्स. माझं कॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम असतं मेनली व्हायरस विच इज फॉलोड बाय बॅक्टेरिया. मग नेक्स्ट येतं क्लिनिकल फीचर्स. क्लिनिकल फीचर्समध्ये पहिला पॉईंट येतो पेन. पेन पहिलं तर आपल्या मॅक्झिलरी रिजनमध्ये असतं, मग नंतर त्यात रेडिएट होतं आणि ते डोळ्यांमध्ये जातं आणि फ्रंटल सायनसेसमध्ये जातं आणि कफ केल्यावर ते पेन जास्त वाढतं. मग नेक्स्ट येतं टेंडरनेस. कॅनाईन फोसामध्ये टेंडरनेस जाणवतं आणि जर पेन वरच्या डिरेक्शनमध्ये रेडिएट होते तर ऑब्व्हियसली हेडेक असणार. मग यात आता इन्फेक्शन होते सो फीवर असणार, मग मलेज असतं. मग नेझल डिस्चार्जसुद्धा दिसतो. इनिशियली हा नेझल डिस्चार्ज जो असतो म्युकॉइड असतो, पण लेटर ऑन इन्फेक्शन सेकंडरी इन्फेक्शन झाल्यामुळे ते प्युरिलंट डिस्चार्ज असतो आणि कधी कधी यात ब्लड पण असू शकतो. आणि जर फाऊल स्मेलिंग नेझल डिस्चार्ज असेल तर दॅट इंडिकेट्स डेंटल इन्फेक्शन्स. माझ्या डायग्नोसिससाठी आपण एक्सरे PNS करणार, ज्यालाच आपण वॉटर्स व्ह्यू म्हणतो. PNS म्हणजे पॅरानेझल सायनस. हे आपण जे एक्सरे PNS आहे हे स्पेसिफिकली आपल्याला सायनस बघायचे असतील, सायनसमध्ये काही प्रॉब्लेम बघायचे असतील तर आपण एक्सरे PNS करतो. ह्याच्यासोबतच आपण CT स्कॅनसुद्धा करणार. एक्सरेमध्ये काय दिसेल सायनोसायटिसमध्ये, आयदर फ्लुइड लेवल दिसेल आपल्याला किंवा मग कम्प्लीट ओपेसिटी दिसेल किंवा हेझीनेस दिसेल. मग नेक्स्ट येतं ट्रीटमेंट. ट्रीटमेंटमध्ये आपण देणार अँटीबायोटिक्स. आता इन्फेक्शन म्हटल्यावर अँटीबायोटिक्स द्यायला सांगणार. ह्यात आपण ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स देतो लाईक ॲम्पिसिलिन, ॲमॉक्झिसिलिन, एरिथ्रोमायसिन. मग नेझल डिकंजेस्टन्स देणार. नेझल डिकंजेस्टन्स देण्यामुळे जे नेझल कंजेशन आहे ते कमी होणार आणि ह्याच्यामुळे जे सायनसेस आहेत त्यांचं व्हेंटिलेशन प्रॉपरली होणार, तिथलं सगळं जे साठलेलं आहे ते ड्रेन आउट होणार. सो यासाठी आपण नेझल डिकंजेस्टन्स देतो लाईक 1% एफिड्रिन. मग आपण सांगतो स्टीम इन्हेलेशन. ह्याच्यामुळे जे सिक्रिशन्स आहेत ते थिन होणार, ते लिक्विफाय होऊन ते ड्रेन आउट होणार. ह्याच्यामुळे जे साठलेले सिक्रिशन्स आहेत
ते निघून जाणार. सो आपण सांगतो स्टीम इन्हेलेशन. मग नेक्स्ट अजून आपण सांगतो ॲनल्जेसिक्स. ह्यात आपण क्लिनिकल फीचर्समध्ये सांगितलं की पेन आहे. सो त्या पेन आणि हेडेकसाठी आपण सांगणार ॲनल्जेसिक्स. मग ॲलर्जिक फॅक्टरसाठी आपण देणार अँटीहिस्टामिन्स. मग लास्ट ऑप्शन येतो आपल्याकडे सर्जिकल ट्रीटमेंट. जर मेडिकल ट्रीटमेंटने काहीच फायदा नाही झाला तर मग त्या केसमध्ये आपण अँट्रल पंक्चर करतो. ह्याच्यासाठी आपण सगळ्यात आधी नोजला ॲनेस्थेटाईज करतो. ह्यासाठी आपण वापरतो 4% झायलोकेन. मग प्रॉपरली ॲनेस्थेटाईज केल्यानंतर इन्फिरियर मिएटस थ्रू ना मॅक्झिलरी सायनसेसमध्ये ट्रॉकर आणि कॅन्युला इन्सर्ट केला जातो आणि मग सायनसमध्ये नॅचरल NS पंप करायचं आणि मग ते सायनसमधून जे ऑस्टिया असतं, नॅचरल ऑस्टियम आहे, त्याच्यामधून ते बाहेर येतं. आधी ऑब्स्ट्रक्शन झालेलं होतं ना ऑस्टियममध्ये. सो ते त्या आपण पंप करतो आहे त्याच्यामुळे ते नॅचरल ऑस्टियममधून ते जे NS आहे ते बाहेर येतं आणि सगळा वेग क्लिअर होऊन जातो. ह्यालाच आपण म्हणतो अँट्रल पंक्चर. मग अक्यूट मॅक्झिलरी सायनसायटिसचे कॉम्प्लिकेशन्स काय असू शकतात? फ्रंटल सायनसायटिस, ऑर्बिटल सेल्युलायटिस, म्युकोसिल, पायोसिल, ऑस्टिओमायलायटिस. सो हे होतं अक्यूट मॅक्झिलरी सायनसायटिस. आता आपण बघूया अक्यूट फ्रंटल सायनसायटिस. हे जे अक्यूट फ्रंटल सायनसायटिस आहे ना, हे मोस्टली मॅक्झिलरी सायनसायटिसच्या नंतरच येतं. म्हणजेच दिस इज मोस्टली सेकंडरी टू द मॅक्झिलरी सायनसायटिस. ह्याच्या क्लिनिकल फीचर्स बघूया आपण. ह्यात ना फ्रंटल हेडेक असतं आणि हे हेडेक जे आहे ह्याचा पण एक पॅटर्न असतो. म्हणजे मॉर्निंगमध्ये हे सुरू होतं, आफ्टरनूनमध्ये एकदम पीकला जातं आणि नंतर ग्रॅव्हिटीमुळे जे सिक्रिशन्स आहेत ते ड्रेन आउट होणार. ह्याच्यामुळे हेडेक हळूहळू जाऊन कमी होणार. मग सेकंड क्लिनिकल फीचर येतं टेंडरनेस. आता जे आपले कनिनिका संधी आहे म्हणजेच इनर कॅन्थस आहे ना, त्या ठिकाणी जर प्रेशर अप्लाय केलं तर सिव्हिअर पेन होतं ह्या केसमध्ये. मग थर्ड क्लिनिकल फीचर सांगितले नेझल डिस्चार्ज. हे जे डिस्चार्ज आहे दॅट इज म्युकोप्युरिलंट आणि ह्याची व्हर्टिकल स्ट्रीक असते. मग डायग्नोसिससाठी आपण एक्सरे PNS करणार. ह्यात आपण वॉटर्स व्ह्यू घेणार आणि लॅटरल व्ह्यू घेणार. ह्यात ओपेसिटी दिसणार आणि फ्लुइड लेवल्स दिसतात. मग ट्रीटमेंटमध्ये मेडिकल ट्रीटमेंट इज सिमिलर टू अक्यूट मॅक्झिलरी सायनसायटिस आणि सर्जिकल ट्रीटमेंटमध्ये फ्रंटल सायनसायटिसमध्ये केलं जातं एंडोस्कोपिक सायनस सर्जरी. मग कॉम्प्लिकेशन्स येतात ह्याचे ऑर्बिटल सेल्युलायटिस, ऑस्टिओमायलायटिस, मग इंट्राक्रेनियल कॉम्प्लिकेशन्स. आता इंट्राक्रेनियल कॉम्प्लिकेशन्स का? कारण सायनसच्या पोस्टिरियर वॉलचं इरोजन होऊ शकतं. ह्याच्यामुळे इंट्राक्रेनियल कॉम्प्लिकेशन्स असू शकतात लाईक मेनिंजायटिस, ॲप्सिस. आता आपले राहिलेले 2 सायनस दॅट इज एथमॉइडल आणि स्पेनॉइडल सायनसायटिस. हे जास्त कॉमन नाही, हे रेअरली दिसतात आपल्याला आणि हे ट्रीटमेंट आपण आपलं जे होतं अक्यूट मॅक्झिलरी सायनसायटिस त्याच्यासारखेच ट्रीटमेंट करतो ह्यात. आता हे आत्तापर्यंत आपण बघितलं अक्यूट सायनसायटिस. आता नेक्स्ट आहे क्रॉनिक सायनसायटिस. जर लॉंग स्टँडिंग सायनस इन्फेक्शन असेल तर इट विल टर्न इनटू क्रॉनिक सायनसायटिस आणि ह्यात काय होतं, जे नॉर्मल सिलिएटेड एपिथेलियम आहे ना ते डॅमेज होऊन जातं आणि ते डॅमेज झाल्यामुळे जे सिक्रिशन्स आहेत तिथे साठून राहतात. ह्यात जी म्युकस मेम्ब्रेन आहे ना ती थिक होऊन जाते किंवा त्यात ॲट्रॉपिक चेंजेस होतात आणि ह्याच्यामध्ये तिथं फायब्रोसिस किंवा पॉलिप्स फॉर्म होतात. आणि क्रॉनिक सायनसायटिस मोस्टली मॅक्झिलरी आणि फ्रंटल सायनसायटिसमध्ये दिसतं. मग बघूया क्रॉनिक सायनसायटिसचे क्लिनिकल फीचर्स. हे अक्यूटच्या सिमिलर असतात पण थोडेसे माइल्ड असतात. ह्यात प्युरिलंट नेझल डिस्चार्ज असतो आणि कधीकधी ॲनॉस्मियासुद्धा असतो. मग इन्व्हेस्टिगेशनसुद्धा सिमिलर आहेत दॅट इज आपण एक्सरे PNS करतो आणि CT स्कॅन करतो. मग लास्ट येतं ट्रीटमेंट ऑफ क्रॉनिक सायनसायटिस. जी मेडिकल ट्रीटमेंट आहे ती सेम केली जाते अक्यूटसारखी, जी काय होती अँटीबायोटिक्स, नेझल डिकंजेस्टंट्स, स्टीम इन्हेलेशन, ॲनल्जेसिक्स, अँटीहिस्टामिन्स आणि सर्जिकल ट्रीटमेंटसाठी आपण वापरतो एंडोस्कोपिक सायनस सर्जरी. आता एकदा चारीमधला डिफरन्स बघून घेऊया. पहिले तर अक्यूट मॅक्झिलरी सायनसायटिस. ह्याच्यामध्ये पॉईंट ऑफ टेंडरनेस इज ओव्हर द कॅनाइन फोसा. मग अक्यूट फ्रंटल सायनसायटिस ह्याच्यामध्ये पॉईंट ऑफ टेंडरनेस इज प्रेशर ऑन द इनर कॅन्थस. मग अक्यूट एथमॉइडल सायनसायटिसमध्ये पेन ओव्हर द ब्रिज ऑफ नोज, मीडियल साईड अँड डीप टू द आय. मग लास्ट येतं अक्यूट स्फेनॉइडल सायनसायटिस. ह्यात हेडेक लोकलाइज टू द ऑसिपिट. मग नेक्स्ट येतं नेझल डिस्चार्ज कसा आहे. जे मॅक्झिलरी सायनसायटिस आहेत त्यात नेझल डिस्चार्ज इज इनिशियली म्युकॉइड बट लेटर ऑन प्युरिलंट आणि समटाइम्स इट मे बी असोसिएटेड विथ ब्लड.
मग फ्रंटलमध्ये जो नेझल डिस्चार्ज आहे ते असतं वर्टिकल स्ट्रीक ऑफ म्युकोप्युरुलंट डिस्चार्ज इन द मिडल मिएटस. मग एथमॉइडल सायनसायटिसमध्ये देर इज स्वेलिंग ऑफ मिडल मिएटस. मग नेक्स्ट आता पस कुठून येतो आहे. मॅक्झिलरीमध्ये द पस इज ट्रिकलिंग फ्रॉम द मिडल मिएटस. फ्रंटलमध्ये ऑल्सो इट इज ट्रिकलिंग फ्रॉम द मिडल मिएटस. एथमॉइडलमध्ये पस मे बी सीन इन द मिडल और सुपेरियर मिएटस. स्फेनॉइडलमध्ये अ स्ट्रीक ऑफ पस ऑन द रूफ ऑफ पोस्टिरियर नेझोफॅरिंग्स.